अचलपूर तालुक्यातील जीवनपुरा प्रभागाच्या विकासासाठी आमदार बच्चू कडू सह नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अनिल पिंपळे यांच्या अथक प्रयत्नाने सभागृह बांधण्याकरिता 35 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आली, मात्र येथीलच सतीश शिंगोले येथील बांधकाम नियमात बसत नसल्याने सांगून त्यांच्या विरोधात उपोषणाला बसले. याचीच पडताळणी करण्यासाठी आमचे प्रतिनिधी गेले असता सभामंडपम बांधकामाच्या बाजूने येथील सर्व नागरिकांचे समर्थन असून इंगोले यांचा निषेध केल्याचे दिसून आले. अचलपूर येथील जीवनपुरा प्रभाग मध्ये अण्णाभाऊ साठे दलित वस्ती योजनेमध्ये 35 लाख रुपयाचा सभागृह बांधण्यात येत आहे. हे सभागृह पंचशील ध्वज समोर बौद्ध समाजाच्या सोयीसाठी आमदार बच्चू कडू व नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अनिल पिंपळे यांच्या प्रयत्नाने निर्माण होत आहे. जिल्हाधिकारी अमरावती यांची मंजुरी मिळाल्यानंतर स्थानिक सतीश शिंगोले मागील 17 दिवसापासून अचलपूर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषण करीत आहे. त्यांची मागणी नियमात बसत नाही असे पत्र अचलपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी धीरज गोहाळ यांनी दिले आहे. या उपोषणामागे संपूर्ण बौद्ध समाज आहे असं इंगोले यांचं म्हणणं होतं. बौद्धांची पंचशील जी ध्वजा आहे ती तोडून तिथे सभागृह बांधण्याचं काम केलं. या विरोधामध्ये इथे सतीश इंगोले यांचं आमरण उपोषण चालू आहे. 17वा दिवस आहे. एकूण एकीकडे महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगी पाटील यांचं उपोषण सुरू आहे, दुसरीकडे परतवाडाच्या एच डी ऑफिस समोर इथे सतीश इंगोले यांचं आमरण अनशन आहे. जाणून घेऊयात त्यांच्या काय मागण्या आहेत. जय भीम. आमच्या जीवनपुरा भागातील बौद्धांचा जो झेंडा आहे तो गेल्या 40-50 वर्षापासून तिथे आम्ही तो उभा केला आणि तिथे आमचे बौद्धांचे धार्मिक कार्यक्रम होत आले. परंतु आता तिथे नगरपालिका प्रशासनाने ठराव घेऊन सांस्कृतिक भवन टाकण्याचा तिथे प्रस्ताव त्यांचा हे झालेला आहे आणि तिथे ते काम सुरू झालेलं आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की सांस्कृतिक भवन म्हणजे बुद्धविहार ते नसते आणि सांस्कृतिक भवन कुठल्या एका विशिष्ट जाती धर्मासाठी नसते, ते सर्वांसाठी असते. सगळे जातीचे लोक त्याला वापरू शकतात. पण जर शासकीय इमारत सांस्कृतिक भवन तिथे बांधलं मग आम्ही आमचे बौद्धांचे कार्यक्रम कुठं घ्यायचे हा आमच्या समोर प्रश्न आहे. आणि राहिला प्रश्न सरकारच्या नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी सांस्कृतिक भवन बांधण्याचा, तर फंड सरकारी आहे आणि इमारत सरकारी आहे. मग त्याच्यासाठी दलित वस्तीला लागूनच जी सरकारी जागा आहे नगरपालिका हद्दीतली ते गेल्या 40 वर्षापासून माजी नगरसेवक अनिल पिंपळे यांच्या बहिणींनी, आधी त्यांच्या वडिलांच्या जवळ होती आता त्यांच्या बहिणींच्या नावाने आहे, मग त्यांनी ती राखून ठेवली आणि त्यावरती ती शेती करून राहिली. मग एकट्या कुटुंबासाठी 1.5 ते 2 एकर जागा सरकारने त्यांना वाहतीसाठी देऊन राहिले आणि आमच्या थोड्याशा 2000 फूट जागेवरती सगळ्या जातीच्या लोकांसाठी शासकीय इमारत टाकून राहिले. मग हा एक प्रकारे आमच्या बौद्धांवर अन्यायच आहे. आमचं शासनाला एवढं म्हणणं आहे की वा आमची ही जागा बौद्धांच्या झेंड्यासाठी राखून ठेवा आणि त्या सरकारी जमिनीवर जे जागा माजी नगरसेवकांच्या बहिणीने हडपलेली आहे तिथे त्यांचा प्लॉट जो आहे तो त्यांच्या मालकी हक्काचा प्लॉट 30,824 स्क्वेअर फूट हा काढून द्या आणि उरलेल्या जागेवर सांस्कृतिक भवन बांधा आणि त्यातून जी जागा शिल्लक राहील तिथे गार्डन टाका आणि त्या गार्डनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यान नाव द्या. म्हणजे आमचेच काय, मग दलितांचे, आदिवासींचे, ओबीसींचे, मुस्लिमांचे सगळ्यांचेच मुलं रनिंग करतील जॉगिंग ट्रॅकवर, अभ्यास करतील त्या सांस्कृतिक भवनमध्ये, वाचनालय काढलं तर. मग हा सगळा सामाजिक दृष्टिकोनच मी मानून राहिलो. मी कुठल्या एका विशिष्ट याच्यासाठी आतापर्यंत कोणी भेट दिली अधिकाऱ्याने? आले सीओ साहेब 2 वेळा आले, त्यानंतर एसडीओ साहेब 2 वेळा आले, पण त्यांचा नेहमी निगेटिव्ह शेरा राहिला की हे आम्ही आता सँक्शनिंग झालं, सगळं झालं, सगळ्या आयुक्तांनी सह्या केल्या, कलेक्टरांनी सह्या केल्या, हे आमच्या हातात नाही आणि ही जागा काढण्याचे अधिकार आमच्या हातात नाही. महसूल विभागाचे अधिकारी स्वतः असं बोलतात की त्या अतिक्रमित जागा काढण्याचे अधिकार आम्हाला नाही. मग जर एसडीओंच्या हातात नाही आहे स्थानिक लेवलचे, मग कोणी काढावे? परंतु सिटी न्यूजची टीम जीवनपुरा येथे गेली असता स्थानिक लोकांनी सभामंडप बांधण्याकरिता जाहीर समर्थन दिले असून सतीश इंगोले यांचे आमरण उपोषण हे चुकीचे असून त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. पहिले तर सर्व बौद्ध बांधवाचे विषयी इकडून मी सर्वांना जयभीम करते आणि आम्हाला हेच म्हणायचं आहे, त्यांनी 17 दिवसापासून जे उपोषण केलेलं आहे त्याला आम्ही पूर्णपैकी निषेध करतो. कारण निषेध करण्याचं हे कारण आहे की आम्हाला इथे काही असो, सभामंडप असो किंवा बुद्धविहार असो, हे आम्हाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आमचे जे धार्मिक कार्यक्रम आहे ते आमचे उघड्यावर होत आहे आणि जे आम्हाला धम्मपठण करायचं आहे तर ते आम्ही उघड्यावर करू का? कधी पाणी आलं, पाऊस आलं, काही आलं तर आम्हाला अर्ध्यातून उठावं लागते ना.
आणि आमच्या ज्या वंदना वगैरे होते आता ते ऊन उघड्यावर असल्याच्या कारणाने तिथं ऊन येते. सर्व गोष्टीची आम्हाला अडचण, कुत्रे मुततात आमच्या झेंड्यावर, हे आम्हाला मान्य नाही ना, कारण त्याची गैरसोय होत आहे. त्यासाठी आम्हाला एक छेत म्हणून अन्नभाऊ साठेच्या निधीतून आलेला आहे. पण सतीशभाऊ इंगोलेचं असं म्हणणं आहे की ते सभागृह आम्हाला इथं पाहिजे नाही, कारण ते हिंदूसाठी बनत आहे म्हणते. पण हे सरासर गलत आहे त्यांचं, कारण हिंदूचे एवढे मंदिर असल्यावर ते आमच्या इथं कशाला येतील. हे सर्व आमच्या दलित वस्तीसाठी बनत आहे, त्यामुळे ते आम्हाला कोणत्याही हालतमध्ये पाहिजे. आणि त्यांचं आणखी ते बाया समाजाच्या बायावर टीका करत आहे की ह्या हिंदूच्या बाया आहे आणि ह्या दारू विकणाऱ्या आहे. तर आम्ही दारू विकत असन तर याला यांना कसं माहीत की ते काय आमच्या घरी दारू प्यायला येत होते का? दारू प्यायला येत असन म्हणूनच त्यांना माहीत आहे ना की आम्ही दारू विकणारे आहे म्हणून. आणि त्यांनी स्वतः अतिक्रमण केलं आहे. पहिले झेंडा सेंटर पॉईंटला होता आणि त्यांना एका बंडीचा रस्ता पाहिजे होता, कारण त्यांच्या घरी खूप मोठं शेत आहे, तर त्याला माल नेण्यासाठी एका बंडीचा रस्ता पाहिजे होता. आणि ते तो झेंडा त्यांनी सेंटर पॉईंटमधून उपडला आणि फेकून दिला. तर आम्ही सर्व बौद्ध बांधवांनी तो एकाकडे लावला आणि आता पण त्यांचं अतिक्रमण आहे त्या जागेवर. आणि ते म्हणतात की आमचे जे घर आहे ते अतिक्रमणमध्ये. हो, आम्ही मान्य करतो अतिक्रमणमध्ये आहे आमचे घर, पण आम्हाला शासनाने त्याच्यावर घरकुल बांधून दिलेले आहे. आणि आम्ही 1983 पासून इथं रहिवासी आहे, म्हणजे आम्हाला जवळपास आता इथे 40 वर्ष झालेले आहे. आमच्याकडे त्याचे सर्व लेखी प्रूफ आहे. आणि ते आणखी हे पण म्हणतात की इथल्या बायाला वंदना येत नाही. तर तुम्ही भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस आहात, तर तुम्ही पहिले तुमच्या एरियाचा विकास का नाही केला? तुम्ही तुमच्या बौद्ध बांधवांना सरळ मार्ग का नाही दाखवला? त्यांना वंदना का नाही शिकवली? त्यांना धम्माचं ज्ञान का नाही दिलं? तिथं बसून जर तुम्ही समाजाला बदनाम करत असेल तर हे तुमचं बरोबर नाही आहे. कारण समाज हा तुमच्या इकडून नाही असेल तर आमच्या इकडूनही असेल. कारण ह्या समाजाचा जे समाज आहे ते समाजाचा इतर इकडे पण आपला सगळी बदनामी होत आहे, हे तुम्हाला शोभा देत आहे का? जर तुम्ही जर असेच जर वारंवार टिपण्या आमच्या समाजावर करत असाल किंवा आमच्यावर करत असाल तर याच्यानंतर आम्ही कडक ॲक्शन घेऊ आणि तुमच्यावर कारवाई करू. अनिल पिंपळे यांनी जीवनपुरा प्रभागाच्या विकासाकरिता 15 कोटीचा विकास कामे सुरू केली असून प्रभागामध्ये सुजलाम सुफलाम विकास दिसून येत आहे.